आज मी जेवणाला केलं आहे सुंगटाचं सार, कैरी घातलेली आहे, एक नंबर सार आहे. तर हे सार कसं बनवलं आहे तुम्हाला मी दाखवते. त्याचबरोबर मी रवा फ्राय केलं आहे सुंगटा. दोन्ही रेसिपी कशा केल्या त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता मी घेतलेली सुंगटा बाजारातूनच साफ करून घेऊन इले. दोरे वगैरे जे असतात ते मी काढून घेतले बघा आणि ही सुंगटा आहे ती मी फ्राय करणार आहे. दोरा काढायला बरा पडतो, घाण वगैरे असते ती सगळी निघते म्हणून थोडीशी मी अशी चीर मारलेली आहे त्याला. हळद मीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही सुंगटांना मी हळद मीठ लावून घेतले. आता मी पहिली आधी करते सुंगटाचं सार करून दाखवते. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या. शेवग्याच्या शेंगा आपल्याला कट करून घ्यायच्या आणि त्याचे दोरे जे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे. तर आता हे सगळे शेवग्याच्या शेंगा मी साफ करून घेते. हे बघा या पद्धतीमध्ये. एक कैरी घेतली. कैरीचं वरचं साल काढून घेणार आहे आणि त्याला बारीक आपले तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता कैरीसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. तर सगळं झालं आहे. आता आपल्याला वाटण करायचं आहे. तर वाटणसाठी मी खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे आणि लसूण घेतले 5-6. मिक्सरचं भांडं घेतले, 8-10 बेडगी मिरची घेतले, ती चांगली स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये मी आता कांदो एक पूर्ण घेतलं अख्खं, छोट्या 4-5 लसणाचे पाकळ्या घेतलेल्या आहे, ओलं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं मी अख्खं पूर्ण नारळ घेतला होता, पण अंदाजप्रमाणे मी घातले. तुम्हाला जर करायचं असं 1-1.5 वाटीभर घ्या. यामध्ये मी लाल तिखट घातले, हळद घातली, 6 कैरीचे तुकडे घातलेले, 1 चमचाभर धने घातलेले. हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीतलं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो व्यवस्थित परतायचा आहे. त्यामध्येच मी शेवग्याच्या शेंगासुद्धा घातलेल्या आहे. आता शेंगा आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. त्यामुळे जर सुंगटाच्या कढीला जर तिखटपणा कमी असेल तर हिरवी मिरची घातल्याने व्यवस्थित ही कढी पण होते आणि चवीला पण छान लागते. सगळं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला घालायची सुंगटा व्यवस्थित आपण आधीच हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे नंतर घालायचं आहे, आपल्याला आता घालायचं नाही. तर हे सुंगटा मी व्यवस्थित परतून घेतले. ह्यामध्ये शेवगाच्या शेंगा पण व्यवस्थित शिजल्या जातात अशा पद्धतीत केलं तर. यामध्ये थोडंसं पाणी घालते, जास्त नाही घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला 5-7 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. 5-7 मिनटानंतर बघा झालेलं आहे. पाणीसुद्धा मस्त असं सुटलं गेलेलं आहे आणि शेंगासुद्धा बऱ्यापैकी याच्यात शिजल्या गेलेल्या आहे. यामध्ये आपण वाटण घालून घ्यायचं आहे. जे साराचं वाटण करून ठेवलं होतं ते वाटण घालून घेतलेलं आहे. आता वाटण आपल्याला व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं वाटण मी व्यवस्थित परतून घेते. त्यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि कैरी घालायची. त्यामुळे ना मस्त अशी कैरी खूप छान लागते. म्हणून वाटणातसुद्धा कैरी घालायची आणि वरूनसुद्धा अशी कैरी घालायची. त्यामुळे अजून छान टेस्ट पण येते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. त्याचं सार जास्तही पातळ करायचं नाही, मीडियम ठेवायचं. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून आणि ह्या साराला आता आपल्याला उकळी आणायची आहे. मस्तपैकी अशी उकळी आली की मस्त सुंगटा-बिंगटाची टेस्ट भारी लागते आणि कैरी घातल्यामुळे अजून छान टेस्ट पण येते याला. तर तर आहे सुंगटाचं सार. आवडलं असणारच तुम्हाला. या पद्धतीत तुम्ही करून पहा. तुम्ही करतच असणार, पण या पद्धतीनं पण एकदा सुंगटाचं सार करून पहा. तुम्हाला नक्की आवडेल. एकदम साधी, सोपी रेसिपी आहे. जर तुमच्याकडे बेडगी मिरची नसेल, लाल तिखट घालून सुद्धा हे सार तुम्ही करू शकता. फक्त काय असतं बेडगी मिरचीने कलर छान येतो. चला आता आपण सुंगटा फ्राय करून घेऊया. तर एक बाउल घेतलं त्यामध्ये जी सुंगटं आहेत ती मी काढून घेते. हळद मीठ लावून ठेवलंच होतं आधी. आता ह्यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे. लाल तिखट घालून घेते, मालवणी मसाला घातलेला आहे. चवीपुरता मीठ, कारण आधीच मी हळद मीठ लावून ठेवलं होतं सुंगटाला म्हणून थोडंसंच घालायचं आहे. लिंबाचा रस घालायचा अर्धा. छोटा चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित सुंगटाला लावून घ्यायचा आहे. मसाला आता व्यवस्थित मी सुंगटाला लावून घेतलेला आहे. आता आपण एका डिशमध्ये रवा घ्यायचा आहे बारीक, थोडंसं तांदळाचं पीठ, लाल तिखट घातलेलं आहे, थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे आणि ह्या सुंगटांना आपण हा रवा लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. आपले जे सुंगटं आहेत ना त्यांना सगळ्यांना रवा आधी लावून घ्यायचा आहे आपण. त्यामुळे कसं मस्त असा हा रवा ना त्या सुंगटाला चिटकला जातो. तर आता ही सगळी सुंगटांना मी रवा लावून घेते. हे बघा या पद्धतीत. गॅसवर मी तवासुद्धा ठेवलेला आहे गरम करायला. सगळ्या सुंगटांना मी रवा लावून घेतलेला आहे. तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला सुंगटा भाजून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं गरम करून घेतलं की गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर ही सुंगटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असे कुरकुरीत होतात तयार आणि आता एका बाजूने झालेले आहेत.
तर एका बाजूने मी आता हे पलटून घेते. हे बघा. तर तयार झालेले आहेत सुंगटा रवा फ्राय. असेच या पद्धतीतले मी सगळे बाकीचे होते ते मी सगळे करून घेतलेले आहेत. बाकीची सुंगटासुद्धा मी अशीच व्यवस्थित अशी बारीक गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. तर तयार असा मस्त असे सुंगटा कुरकुरीत फ्राय झालेले आहेत आणि खायला एक नंबर आहे. आतूनसुद्धा मस्त असे शिजले गेलेले कारण बारीक गॅसवर मी हे चांगले भाजले गेलेले. तर कशा वाटल्या ह्या दोन्ही तुम्हाला रेसिपी? कैरी घालून सार करायला आता उन्हाळा पण सुरुवात झालेली आहे, तर उन्हाळ्यात चांगल्या कैऱ्या भेटतात मस्त. तर कैरी घालून ना माझ्या पद्धतीतलं तुम्ही असंच एकदा सार करून बघा शेवगाच्या शेंगा वगैरे घालून. दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.